नमस्कार, रुपालीज किचन कट्ट्यामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे। आज आपण अधिक मास विशेष भगवान विष्णू तसंच श्रीकृष्ण यांची आवडती मंजुळ वात कशी बनवतात ते इथे पाहूयात। तर त्यासाठी इथे मी हा कापूस आणि थोडंसं दूध वाटीमध्ये घेतलं आहे। सुरुवातीला आपण फुलवाती बनवून घेणार आहोत आणि त्या फुलवातीपासून मंजुळ वात कशी बनवायची ते इथे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तर या अधिक मासात तुम्ही ही मंजुळ वात घरी नक्की बनवून पहा आणि देवघरात लावा। आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा। चला तर मग पुन्हा भेटूयात, तोपर्यंत बाय बाय अँड टेक केअर।